या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात नाराज असलेले ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईकांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे। नाशिकमधील तपोवनातील झाडं वाचवायला आता सयाजी शिंदे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे। आज विधान भवन परिसरात निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण आमने सामने आले होते। यावेळी दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत। कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणी 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मुद्रांक शुल्क विभागाच्या तक्रारीनंतर बावधन पोलिसात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा वेळापत्रकात महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे। 21 डिसेंबर रोजी होणारी महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे। लग्नासाठी वधू देण्याचे आमिष दाखवून तातडीने लग्न लावून दिले गेलं। लग्नात मिळालेले सोन्याचे दागिने, नव्या साड्या घेऊन त्याच दिवशी रात्री नववधू व करवली पळून गेल्याचा प्रकार मुरंबी अंबाजोगाई येथे शनिवारी सकाळी उघडकीस झाला आहे। इंडिगोची देशभरात विमानसेवा ठप्प झाल्याचा फटका छत्रपती संभाजीनगरला बसला असून या कंपनीने मंगळवारपासून 15 डिसेंबरपर्यंत बंगळुरूची उड्डाणे रद्द केली आहेत। मुंबईसाठीचे विमानही 15 डिसेंबरपर्यंत बंद ठेवण्यात आले आहे। वणी पिंपळगाव येथील व्यावसायिक कीर्तिकुमार पटेले इनोव्हा कारनं वणी गडावरती जात असताना मंकी पॉईंटजवळील भोवरी नाला भागात ओव्हरटेकच्या प्रयत्नात घाटाच्या संरक्षण भिंतीस धडक देऊन त्यांची कार सुमारे 900 फूट दरीत कोसळली। उत्तर प्रदेशातील गौतम बुद्ध नगर येथील एका खासगी अभियांत्रिकी संस्थेतील तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृतदेह त्याच्या वसतिगृहाच्या खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला आहे। 30 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणी बॉलिवूड निर्माता विक्रम भट यांना राजस्थान आणि मुंबई पोलिसांनी संयुक्त कारवाईत अटक केली आहे। डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सोमवारी भारतीय शेअर बाजार घसरणीसह व्यवहार करताना दिसला आहे। कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील चिखली फाट्याजवळ रात्री 9 वाजता दुचाकी आणि एसटीचा भीषण अपघात झाला। यामध्ये दुचाकीवरील दिग्विजय दिलीप पाटील उरण ईश्वरपूर याचा जागीच मृत्यू झाला आहे। कोल्हापुरात भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात 2 तरुणांमधील किरकोळ वाद चिघळून फ्रीस्टाईल हाणामारी झाली। 4 दशकांपासून अधिक काळ आपल्या अभिनयानं प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे ज्येष्ठ अभिनेते कल्याण चटर्जी यांचं वयाच्या 81व्या वर्षी निधन झालं आहे। बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सदस्यांची कन्नड पोलिसांकडून धरपकड करण्यात आली। कणकवलीत ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर पोलिसांसह शहर विकास आघाडीचा दिवसरात्र पहारा सुरू आहे। संपूर्ण समाज आपल्या वीर जवानांचा सदैव ऋणी आहे। राष्ट्राच्या सुरक्षेसाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या सैनिकांचे योगदान अमूल्य आहे। वीर जवानांचे कुटुंब हे आपले कुटुंब आहे। त्यांची काळजी घेणे ही केवळ आपली जबाबदारी नसून नैतिक कर्तव्य आहे। त्यांच्या कुटुंबासाठी जिल्हा प्रशासन सदैव तत्पर असल्याचे जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिस यांनी सांगितलं आहे। कणकवली दिव्यांग बांधवांनी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची भेट घेतली। यावेळी नोव्हेंबरची थकीत पेन्शन व अंत्योदय योजनेसंदर्भात आपली कैफियत मांडली। प्लास्टिकमुळे निसर्ग व पर्यावरणाची हानी होत आहे। ही हानी रोखण्यासाठी प्लास्टिकचा वापर टाळणे काळाची गरज आहे। प्लास्टिकचा वापर टाळण्याबाबत जनजागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे असं आवाहन गोव्यातील पर्यावरणप्रेमी राजेंद्र केरकर यांनी केलं आहे। हिवाळा आणि नाताळच्या सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनानं कोकण रेल्वे मार्गावरती 3 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे। गाड्यांना सिंधुदुर्गातील काही स्थानकांवरती थांबे आहेत। कृषी क्षेत्राच्या विकासाला सहकाराच्या माध्यमातून बळकटी देणं आवश्यक आहे। त्यासाठी जिल्हा बँकेचं कायम सहकार्य असेल। कोल्जर पंचकृषीच्या विकासासाठी पूर्ण ताकदीने पाठबळ देऊ अशी ग्वाही जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवे यांनी दिली आहे। कणकवली शहरात मोकाट व भटक्या जनावरांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत। वाभई कोंडवाडी येथील समाधान दिगंबर राव राणे यांचं तणनाशक प्राशन केल्यानंतर उपचारादरम्यान रविवारी पहाटे निधन झालं आहे। दोडामार्ग तालुक्यात चोरट्यांनी अक्षरशः थैमान घातलाय। एकाच रात्री 4 दुकानं फोडून डल्ला मारल्याची धक्कादायक घटना रविवारी सकाळी उघडकीस आली आहे। वैयक्तिक कारणास्तव पक्षकार्यास पुरेसा वेळ देऊ शकत नसल्यानं आपण आपल्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे असं जिल्हा प्रमुख सच्चिदानंद परब यांना लिहिलेले पत्र शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी रविवारी वेंगुर्ले शिवसेनेच्या मासिक सभेत उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई यांच्याकडे सुपूर्द केलं आहे।